थबकलेल्या जिंदगीला देऊया मौज मस्तीचा तडका नवा। मग स्वच्छ सुरक्षित ब्ल्यू लगूनचा प्रोग्राम फायनल करायलाच हवा। कोरोना आणि लॉकडाऊनमुळे थबकलेल्या जिंदगीला पुन्हा एकदा रिफ्रेश करण्यासाठी सज्ज आहे समुद्राच्या काठावरचं आणि आनंदाच्या अमर्याद लाटांवरचं नैसर्गिक स्वच्छतेचं वरदान लाभलेलं अखंड प्रसन्नता देणारं ब्ल्यू लगून रिसॉर्ट। ब्ल्यू लगून रिसॉर्ट, खवणे बीच, मालवण वेंगुर्ले सागरी महामार्गालगत, खवणे, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग। उत्तर प्रदेश हाथरस येथील घटनेतल्या सर्व आरोपींना कठोर शिक्षा करून पीडित युवतीला न्याय द्यावा अशी मागणी सत्यशोधक महिला आघाडी महाराष्ट्र या संघटनेने केली आहे। सिंधुदुर्गच्या निवासी उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, कणकवलीचे तहसीलदार रमेश पवार यांच्यासह सर्व तालुक्यांच्या तहसीलदारांना यावेळी निवेदन देण्यात आलं। आम्ही आज तहसीलदारांना निवेदन यासाठी दिलंय की जे हाथरसमध्ये उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडली आणि जो मानवी हिंसाचार झाला, एकतर ही घटना मानवतेला काळिमा फासणारी आहे आणि जी एकंदर बघायला गेलो तर त्या मुलीला तिचा शेवटचा मृतदेह देखील आई वडिलांना न पाहू देता त्यांनी रात्रीच 3 वाजता जो पोलिसांनी मज्जाव करून 3 वाजता रात्री जाळलेला आहे। तर ही एकंदर एक चाललेली हुकुमशाहीच आहे आणि ही या महिलांवरील होणाऱ्या हिंसाचाराच्या घटना ज्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, एकतर आरोपींच्या बाजूने हे शासन उभं राहतंय, त्याच्यामुळे ह्या घटना मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहेत आणि याच मागण्या घेऊन आपण म्हणजे आरोपींना जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी ही एक मागणी आहे। ज्यांनी 7 ते 8 दिवस या मुलीची FIR दाखल करून घेतली नाही त्या पोलीस प्रशासनावर व इतर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी। अशा प्रकारच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही कणकवली येथील तहसीलदारांना निवेदन देत आहोत आणि या घटनेचा आम्ही मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर आज एका दिवशी निषेध करत आहोत। ताज्या अपडेटसाठी सिंधुदुर्ग लाईव्हला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।